आपल्याला सर्दी खोकला झाला किंवा घशाला काही इन्फेक्शन झालं किंवा कफ झाला तर त्याच्यासाठी हा काढा खूप अगदी उपयोगी आहे। मी 2 कप पाणी गरम करायला ठेवलेले आहे। नंतर आपण त्या पाण्यामध्ये 1 इंच आलं कुटून घालायचं आहे, 1 चमचा ओवा घालायचा आहे, 4 लवंग, थोडेसे मिरे, थोडीशी दालचिनी, 2 हिरवे वेलदोडे, 1 चमचा बडीशोप घेतलेली आहे आणि थोडी तुळशीची पानं घेतलेली आहे। नंतर एक गुळाचा खडा घेतलेला आहे आणि हे आपण जे सेंदलोन पांदेलोन मीठ असतं ते घेतलेलं आहे। पाण्यामध्ये आपण ह्या सगळ्या वस्तू टाकायच्या आहेत। सगळ्या वस्तू याच्यामध्ये टाकलेल्या आहेत। आता हे आपण निम्म असं हे पाणी आटवून घ्यायचं आहे आणि सर्वात शेवटी आपण गूळ आणि जे ब्लॅक सॉल्ट आहे ते सर्वात शेवटी टाकायचं आहे। आता हे आपण आटवून घेऊया। हे पाणी निम्म झालेलं आहे उकळून। आता त्याच्यामध्ये गुळाचा खडा टाकायचा आहे आणि हे आपलं ब्लॅक सॉल्ट काढायचं आहे आणि परत 2 मिनिटं उकळून घ्यायचं आहे। मिनिटं झालेली आहेत। आता विस्तव बंद करून हा काढा आपण गाळून घेऊया। गाळून घेतल्यानंतर 1 ते 2 चमचे दिवसातनं 3 वेळा लहान मुलांना